ವೀಕ್ಷಕ ಬಾಂಧವನ್ಸ್ ಅಗ್ಗೆಲ್ ಸೋಮಾಜ ನಮಸ್ಕಾರ बांधवांनो. ಅದು ಸರ್ मस्तदा तुम्ही बघल्यासारखे आमच्या समाज बांधवांत विशेष साधने करून बदल बदल क्षेत्रांत त्यांच्या एक यशस्सर बघून असले आमच्या एक प्रतिभावंत जनांक तुमच्या समोर हाडून आम्ही त्यांचा परिचय करून देत असा. आज तसंच एक पाहुण्यास आम्ही तुमच्या समोर आज हाडून ह्या एक विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या यूट्यूब चॅनल अंत अतिथी होऊन आम्ही बेसन घेतल्याचा त्यांचा समग्र परिचय तुम्हा सगळ्यांचो करून देवल्या म्हणचे माझे आशय. मी गीता वागले बंटकल. आज आमच्या समोर असले एक पाहुणे असत म्हणताना वृत्तींत शिक्षक होऊन त्याच्या ಒಟ್ಟೊಟ್ಟच अग्गे एक क्षेत्रांत साधने करीत आयिल्ले एक स्त्री डॉक्टर सुमती पी म्हणून हे कारकळाची त्यांच्या वृत्ती सरकारी पदवी पूर्व कॉलेज साणूरू हे कारकळंत असा. ह्या कॉलेजंत एक इंग्लिश उपन्यासक होऊन ते काम करतस. त्यांच्या एक हव्यास एक नाही दोन नाही मस्त हव्यास असं त्या प्रत्येक हव्यासव रूढसेट घेऊन त्यांत मस्त साधने हे केलसेनी त्यांचे एक परिचय तुम्हा सगळ्याच करून देवले माले मस्त खुशी होतसा. कित्या म्हणताना आमच्या समाजांत एका कालांत नास्त्री स्वातंत्र्य मारती म्हणचे एक बोल सत्य होत. कित्या म्हणताना आमच्या समाजांत महिलेंच मस्त बाहेर येऊन मस्त साधने करूनचे स्वातंत्र्य नाही. त्या केद्दा असलं तर चुलींतली बिबूत काढूनचे चुकता हा म्हणांचे एक बळ आमच्या स्त्रींचं लगाव होत होत्या. कित्या म्हणताना वराड हुंसर ते अम्मा बाबाच्या आश्रयांत वराड झाल्यानंतर घवाच्या आश्रयांत मामा मामीच्या आश्रयांत मगे प्राय झाल्यापर्यंत त्यांच्या पुतांच्या आश्रयांत असले एक बायको आम्हास काय हवे आम्ही खई जाऊलेवे म्हणचे खैलो एक ज्ञान नसताना विद्याभ्यास नसताना तसल्या परिस्थितीत खैल रीतीरो साधने करूले सद्दी नाही. ह्या एक आमच्या समाजाच्या विषय सांगता मी. आज हेच आमच्या समाजाच्या महिले प्रति एक विषयांतो शैक्षणिक होऊनंतू आमच्या समाजाची बाया मस्त पुढे गेलच. कितलं शिकतात हा शिका म्हणांच्या तिथल्या अम्मा बाबा आज सुधारणे झालचं त्यांच्या पोटच्यांचं तिकीट तिंतच. तसंच आमची बायाव बदल बदल क्षेत्रांत बदल बदल हव्यासा घेऊन आज मस्त साधने केली असं. तसल्यांत एक महिले आज आमच्या समोर असा डॉक्टर सुमती पी. त्यास आमच्या ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओचे यूट्यूब चॅनल असं आणि आमच्या समाजा बांधवां सगळ्यांच्या तर्फेसून त्यांचं स्वागत करतसा. स्वागत तुम्हास. आमच्या ह्या एक चॅनलांत मस्त समय लागायचं. आमच्या समाजांत ते बाय वसले पिरे मानाई वसले पिरे खैल खैल क्षेत्रांत साधने केले विशेष साधने केले त्या सगळ्यांचं हित बोलेन आमच्या एक समाज बांधवांचं एक प्रेरणे देऊनच्या एक प्रयत्न आमच्या तुमच्या अगे परिचय करून देऊनच्या काम करीत त्यांतसा. आज सुमार साधक आमच्या समाजाच्या विविध स्तरांत साधने केले किती येऊन आमच्या जनाचा परिचय झालचं. आज त्याच सालांत तुम्ही आज आईलसात आमच्या अतिथी होऊन आम्हाला कळलेल्यासारख्या तुम्ही मूलतः कारकळाचे कारकळंतच साणूरांत सरकारी पदवी पूर्व कॉलेजांत उपन्यासक होऊन काम करत असतात. आम्हाला मेलनोटांत तिथलाच गोत जरी आमच्या समाज बांधवांत तुमच्या ಬಗ್ಗೆ मस्ती एक विषय कळलेला हवा. तुम्ही काय साधने केलतात म्हणायचे एक परिचय देवला हवा म्हणायचे आमच्या आशा. त्याने तर तुमच्या बाल्याच्या ಬಗ್ಗೆ आमच्या समाज बांधवांचं थोड्या परिचय करून देवा. तुमच्या बाल्य खैन झालंय तुमच्या बाल्याचे विद्याभ्यास खैन झालाय ह्याच्या ಬಗ್ಗೆ एक चिरो आमच्या समाज बांधवांचं ತಿಳಿಸೇನ್ देवा. माझे बाल्याच्या ಬಗ್ಗೆ सांगायचं झालं तर ಮೂಲತಃ आम्ही अंडारू ग्राम माझे बाबा रामई म्हणून अम्मा रुक्मिणी बाबा 5ನೇ क्लास सुरुवातल्यान त्यांनी
तसे अम्मा अनाक्षर असते त्यांच्या 4 जण चेडवंत मी 3नेच आहे एक भाऊ सोडतो आम्ही 5 जण माझे ಪ್ರೈಮರಿ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಥೈತ ಅಂಡಾರು ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆನ್ जाला तसे मगे अजक्काರಂತ ಜ್ಯೋತಿ ಹೈಸ್ಕೂಲು थै धानेसರು मगे धानेस्तंतना काय झालं मगे थोडं थै डिस्कंटिन्यू झाले 1 वर्ष नंतर आणि तुम्हाला आधीच्या कालांत हे कृषी असलं थोडे जीवन थोडे भंग होते पोटसे त्यांतो चोडवंत सगळे थोडे तुला झाडून चोडताना थोडा पाठी सरत होते तसे मग 1 वर्ष डिस्कंटिन्यू झालं मग मी पीयूसी केलं एसवीटीन पीयूसी करून थैच डिग्री करून मग पुढेचं एज्युकेशन असं गेलं आज तुम्हाला आमच्या ह्या स्टुडिओचं परिचय दिलेलं मूळ कारण तुम्ही एक साहित्य म्हणून केलेले मग या साहित्याच्या हव्यासा नाहीतर गीळ म्हणतं त्या तुम्हाला बाल्यांतच होत्या हा मगे प्रारंभ झाला साहित्याचं गेलं होतं ना आधी आम्ही प्रायमरी जायत असताना मी आधी सांगल्यासारखे आमचे बाबा 5ನೇ क्लास गेंते ते आम्हाला ते हल्ली पेपर वाचले गावाना एक पुस्तक वाचलं होताना टेक्स्ट हे आमच्या स्कूलचं सोडणं बदल वाचले नाही आमचे बाबा काही करीत होते असे खिंते गे बाहेर जाऊन एक पुस्तक काढून वाचून माळ्यार थवीत होते आम्हाला क्युरियोसिटी आम्हाला म्हणताना माळ्यार थवीत असले की त्याला म्हणताना की पोट म्हणताना आडीच होते बदलच्यांच्या की पोटचे काहीतरी पिंतल तर त्यांनी वाचून माळ्यार तुमच्या ते जाण ते मी काढून वाचूनच मग त्यांनी येऊनच्या नदी थैली थोड्या तसं मग गावले थोडे तरंग हुंदे असं काहीतरी गावलं तर आम्ही वाचित होतं तसे एक वाचूनचे अभ्यास थोडा होता मला मग थोडे स्कूलांत ಕಾಂಪಿಟೇಷನ್ करतं मॅगझिन तसं थोडे बरे अंतागे ಪ್ರೈಸ್ येत होता एकदा ಪ್ರೈಸ್ ಎಂತರ मला मग खुशी बरेले वाचूले म्हणायचं तसं थोतुडे होता थोतुडे असलं तसे आम्हाला पुढे पुढे शिकल्यानंतर काही वगे कॉम्पिटिशन असताना तसे भागविसेन तो ಪ್ರೈಸ್ घेऊन ते एक प्रबंध स्पर्धे मी फर्स्ट टीचर होऊन अपॉइंटमेंट होताना अविभाजित दक्षिण कन्नड निवृत्ती जिल्ह्याचं एक प्रबंध स्पर्धे केले ऑन द स्पॉट विषय देऊन त्यानंतर मी फर्स्ट टाइम राज्य मट्टाचं मला एक भागवायला अवकाश घेऊन तेव्हा मला भारी खुशी झाला आता मला बरेले होईल मी बरेले एक गुरुतीसारखे माझे मित्र एक साहित्य असं म्हणे त्याला कळलं त्यापर्यंत मी एक ऍडव्हर्टाईज बघले पेपर अंत दांडेली नक्षत्र म्हणून त्यानंतर एक कथे बरेन झाडल्या म्हणत्या तसे मी एक कथे बरेन झाले प्रीती या काणिके म्हणून ते कथे सिलेक्ट होऊन मला पेपर येवले सुरू झाले मग थाई थोडे माहिती इन्स्पिरेशन थोडे गावल्या तसे मग मी बरेच होते तो थोड्या कॉलेजंतो बरेच होते पण तिथले काही हे नाही असे बरेच असले हे जल्ले गेलो जल्ले केदा म्हणतो ना कोरोना टाइमच बघा 1.5 महिने आम्ही घर फ्री होतो योचने करले समय होते फ्री होते मग कसाला होता ना टीव्ही बघित असतात त्या भॅच चढ उरत झालं म्हणताना त्या बहिले चटुवटिके स्तब्ध झालत्या तसं नमस् केल्यानंतर थोडं चढ मी थोडं गिसेल आणि कामचे केलं व्हॉट्सअप ग्रुप झालाय फेसबुक ग्रुप झालाय त्यानंतर बरेच तसं होऊन थोडं मला हे गेलो चढ तुम्ही आता हायस्कूल विद्याभ्यास केलत पीयूसी झाल्यापर्यंत तुम्ही अभ्यास सांगले तर अम्मा बाबा मस्त शिकायले नाही म्हणून कॉलेजच तुम्ही 1 वर्ष डिस्कंटिन्यू केल्या म्हटलं मग कॉलेज जाऊले कसा तुम्हाला प्रेरणा गावल्या म्हणताना तुमच्या मनातच माले म्हणताना धाने म्हणताना मला जावलं म्हणणं होतं तरी आर्थिक समस्या येईल मग मी 1 वर्ष फॅक्टरीस गेला एक महावीर हेगडे म्हणून त्याचे कॅश फॅक्टरीचा त्यानंतर ग्रेडिंग केलं 1 वर्ष थोडे दुध संपादन झाले तसं म्हणताना आमच्या बाबाचं तेवून मी शिकायला थोडे हुशार होते त्याचा सांगले नाही तिथलं हुशार असायला तेवढंच की तर येतात तुम्ही धाड म्हणून मग बाबांनी धाडले नाही पीयूसी पीयूसी म्हणते डिग्री तर एसवी त्यादा डिग्री 9th आहे मी फर्स्ट पीयूसी असताना डिग्री झालाय ते एक मला एक वरा डिग्री तुम्ही केलं एसवीटी तसं मला ते एक चकोट झालं त्याचं डिग्री कंटिन्यू झालं डिग्री म्हणते माहित नाही डिस्कंटिन्यू झालं मला खटून त्या कशाला तरी करून मी एक जॉब घेऊ लहानांचा मग बीएड केलं बीएड तुम्ही केलं बीएड सिटी मंगलोर गव्हर्नमेंट सीट बीएड करते कुठल्या मला काय झालं प्रायव्हेट स्कूलांत काम सेरल मी इथं केसी रोड मंगलोर केसी रोड एक मुस्लिम स्कूलांत इंटरेस्ट गेलाय आमच्याच क्लास 3 जण गेंत आम्ही मला सिलेक्ट केलं नाही तसं काही 2 वर्ष सर्व्हिस केला मी गव्हर्नमेंट काम गावांचे नाते तुम्ही मग आता मग सरकारी उद्योग तुम्हाला कदा
1997 ಮಾರ್ಚ್ ಅಂತ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸರ್ಕಾರಿ ಉದ್ಯೋಗ ಸಾಣೂರ್ ಅಂತ ಮೊದ್ಲೇ ತೆ ಮೂಡು ಮಾರ್ನಾಡು ಮೂಡುಬಿದ್ರೆ ವಲಯಕ್ಕೆ ಮೂಡು ಮಾರ್ನಾಡು ಸರ್ಕಾರಿ ಪದವಿ ಹೈಸ್ಕೂಲ್ त्या हायस्कूल ಅಂತ मी माझे फर्स्ट अपॉइंटमेंट. म्हणजे तुमचे वैवाहिक जीवन तुमचे यजमान काय करतं तुमचे फोर्सशी काय करतं असं त्याच्या ಬಗ್ಗೆ वैयक्तिक आमच्या वीक्षक बांधवांचं सांगा. म्हणजे आमचं वरड झालंय 99 नंतर वरड हुंतना माझे गुरकर इलेक्ट्रिशियन होते. मग वरड झाल्यापर्यंत एक ट्रेनिंग करेल आणि सर्वे डिप्लोमा इन सर्वे लँड सर्वे त्यांत मग त्यांचं ट्रेनिंग होऊन ते 3 महिन्यांनी असं लायसन्स गावला तसं लायसन्स सर्वेअर म्हणून काम करत असं तेदा मग असं निदान पोटशी झाले तो ठरला स्वस्तिक म्हणून तो इथं सह्याद्री कॉलेज ಅಂತ इंजिनिअरिंग करत असा आता 4th इयर मग दक्कला सम्यक तो इथं निट्टेच्या क्षेमा देराला कट्टन मेडिकल 1 वर्ष झालं आता 2 वर्षाचं मेडिकल स्टडी करत असा तशी आम्हाला दोघा पोटशी. तुम्ही वरडूंच्या अगदीच बरेच होत्यात बरेच अभ्यास होता साहित्याचे वरडूंच्या नदी असे लिमिट ते सांगलं ना हव्यासा होत्या हवी असं होते तरी मग माले हवी चुकट सपोर्ट गावल्या आमच्या गुरुकरांचे सपोर्ट चुकट गावल्या काही प्रोग्राम असेल तर बोलेवरांचे असे गे सपोर्ट मस्त होते तसं होऊन मला तेव्हा एक असं साहित्य म्हणताना तुमच्या साहित्य स्फूरक होऊन खैल खेळ हव्यास असा साहित्य स्फूरक होऊन मी कथे बरेता कवನ बरेता मग बदल आगे प्रकार असा आता दकले नाटक पोडसेंचे नाटक असताना त्या बरेता मग शिशुगीते बरेता मग थोडं लेखन ನಾವು ಬರೆಯಲು ಸುರ್ಕಲ್ಸ आता एक कादंबरी बरेयला स्टार्ट केलं चुकोट विचार होय. तुमच्या अगदी पुढले काही कवन संकलन केलं तुम्ही काहीतरी कवन संकलन 4 कवन संकलन 1 कथा संकलन ಒಟ್ಟು 6 पुस्तक माझी एक तुमच्या अगदी पुढले बरह एक प्रकಟದಲ್ಲೇ కదా माझे अगदी पुढले बरह होता ना ते एक कवन संकलन सगळं सिरी ते मी बरेच होते तरी चढ मला थोडे प्रवृत्त करून विचारतात बरे करूनच नाही बरे वक्त करून वट करून तोंचे बरेंचे वट करून तोंचे मग असे कवी गोष्टीचं काही जाईत नाही ते मी तसे मी असे बरेच असताना एकदा आमच्या ते कॉलेजीत एक थोडं साहित्य अभिमानी होतं एक तो मस्त पुस्तकं घेवा ती धरणेंद्र म्हणून तिने सांगलं मला तुम्ही कवी गोष्टी सगळे जावले होईल इथलं लायक बरेच तिनेच केला मग सांगा फोन करेन मला गे कवी गोष्टी सुधारेल तसं मग शेखर जकार होतं ते अखिल भारत बेळದಿಂಗಳ साहित्य संमेलन करीत होता आता नाहीच तो तिन्यान तो आमच्या बुरकरांचा क्लासमेट तिन्यान मग ते पिलगे सांगान ಕೆಲವರಿಗೆ मला मस्त ಅವಕಾಶ दिला मग एक कवी गोष्टीचे अध्यक्ष केलं मला तसं मग एक पुस्तक बिಡುಗಡೆ होसे तुमचं तिथलं बरेच ते बरेले बिಡುಗಡೆ कर सांगले नि त्याने तसे कोणा पिल कसे करूनचे मला पुढे जाऊले एक मार्ग माहिती नाही ना मार्गदर्शन व्हावे होय. मग माले आमच्या एरी ಅಂತ कोणसा तेंपिल चाद्दी दाखेले मी बरಲ್ಲಿಗೆ मग ते मला काम सुलभ होता म्हणून मी अंबतने मुद्राडीचे मस्त रिटेड साहित्य चुकट ते पिलग कॉन्टॅक्ट करल्या म्हणतं ना आमचे गुरु SVT डिग्री कॉलेज ಅಂತ मित्रप्रभा हेगडे म्हणून आमचे प्रिन्सिपाल ते कसं उषा मॅडम आमचे गुरुच तुमचे गुरु तसे मित्रप्रभा मॅडम ती रिटायर्ड जानते त्यादा ते तेंपिल आणि त्यांचं कॉन्टॅक्ट करून मी मग त्यांच्या गोटे गेला अंबतने मुद्राडी सरचे गोटे त्यांनी निज होऊन मला सांगत चालतं त्यांनी मी आज मी इथल्या साहित्य ते हे झालसं झालं त्यांच्या मुखांतर मी अंबतने की त्याला म्हणतं ना मी बरेल गे पूर तिद्देने असे करले तसे नाही तसे तिद्देन त्यांनी त्याचं एक रूप दिलं माझे एक कवन संकलनाचं रूप दिलं म्हणतं ना अंबतने मुद्राडी मग माले ते एक पुस्तक बिಡುಗಡೆ ಹೊಂತಿಯರ್ होते ते फोन कोण बरे तसं नाही तू रवेल सहा कसा ते फोन कोण विचार आमच्या हव्यास एक ते एक बाहेर उज्जवड संसार झालं तर आम्हाला कोणाचे तरी एक चूर प्रोत्साह बेंबल हवे लागतात त्याचे एक काही सांगता मी गॉडफादर म्हणतात त्या एक पाठलोसून एक पाठ थापड तिले हवे लागतात तसं तुमचे एक साहित्य पुढे येवलं झालं तर बहुशते अंबाताने मुद्रडी श्रेष्ठ साहिती त्यांचे एक प्रोत्साहाने तुम्ही होय मग त्यांनी सांगलं नाही मला प्रकाशन ಹೊಸ ಸಂಜೆ ಪ್ರಕಾಶನ ದೇವರಾಯ ಪ್ರಭು ಕಾರ್ಕಳ
त्यांनी एक पुस्तक ह्या करून दिल्यानी तसं माझे फस्टच एक संगದ ಸಿರಿ गावನ ಸಂಕಲನ ಬಿಡುಗಡೆ झालं. त्यापर्यंत मी बरेले सुरू केलं. मग हे 2-3 पुस्तक कथाबिंदू प्रकाशन मंगळूर थंयच त्या प्रकाशनासून प्रकटणे झाली. मग एक आम्हीच संत ह्या घेऊन एक इब्बनी म्हणून एक चुटुकू संकलन केले. मग नेक्स्ट पर्यंतची म्हणतात एक 2 महिने आधी क्रिएटिव्ह पुस्तक म्हणे त्या एक प्रकाशनासून ಕಥಾ ಸಂಕಲನ ನಿಲುಕದ ನಕ್ಷತ್ರ ಅವನಂಚ एक ಕಥಾ ಸಂಕಲನ ಒಟ್ಟು 6 पुस्तकाचे माझी ಬಿಡುಗಡೆ ಆಗ್ತದ. ह्या एक शिक्षक उपन्यासक वृत्तीच्या मध्ये तुम्हाला बरेले टाइम कसं तुम्ही ऍडजस्ट करून घेतात? नंतर मी कॉलेजच्या खाली हॅसो हे केलं कॉलेजच्या टाइमच मी घारा काय करता म्हणताना माझे काम काय असं बगीन करून त्याच म्हणताना टाइम मी मिसलत होता. मग एक कसं म्हणताना आमच्या पोरशी शिकताना ती रात्री मस्त येळ वातीत बसतं 12-1 घंटेच. त्यादा आम्ही काही त्या सांगा नाही त्यांच्यावरती एक सपोर्ट येऊन बैसायला लागतं. त्यादा मी काय करून माझं काम करीत होते. मग आमचं ते व्हॉट्सअप ग्रुप फेसबुक त्यात एक काय करतं एक वारस 2 कॉम्पिटिशन 3 कॉम्पिटिशन असं होतो. ते एक विषय देत हे विषय देत त्याच्या ಬಗ್ಗೆ बरे तर टाइम करून ते बरे घालता मी त्याचं एक टायमिंग्स असतात. बऱ्यांच्या आणि वाचूनच्या गिळलं आम्ही एकदा आरंभ केलं तर त्या सोडून जो कष्ट होता त्याच्या वाट तुम्हाला बदल कसा घ्यावी असा तुम्ही आता कविते बरे येतात कवना बरे येतात कवना वाचना काहीतरी खै ಕೆಲಸ तुम्ही मी मस्त कडेस गेल्सा चढून ಬೆಳದಿಂಗಳ साहित्य संमेलन तिने करताना खाई असं परत यावं मद्राची नंतर होंचाय 12 घंटेच्या नंतर उद्दिष्ट असत होतं काही गोष्टी खाई मस्त काही गोष्टी भागवसेलसा. मग इथं अखिल भारत साहित्य संमेलन झालं हावेरी 86ನೇ साहित्य ತಂಡ ಬೆಳಗೋ ಭಾಗವಹಿಸಿ ಕವನ ವಾಚನ करून तसे बदल कडेस उडुपी मंगळूರು असे पूर जायत होता मी कवನ वाचन आकाशवाणी टीव्ही ಮಂಗಳೂರು ಇದು ಮಣಿಪಾಲ ಆಕಾಶವಾಣಿ ಕೇಂದ್ರ ಅಂತ ಕವನ ವಾಚನ ಕೆಲಸ तसेच कथा वाचन ಕೆಲಸ. तुम्ही कवना कथ्यागे कोंकणीस कन्नडात मात्र सीमित ಕೆಲಸ कोंकणीतो बरेल अजून मी कन्नडनीच बरेत असा आता थोडं स्टार्ट केलं कोंकणीतो बरेत असा एक कथा बरेत असा कोंकणीची कवन थोडे बरेल पर्यंत एक कारकोळंत झालं येत नक्रेंत जॉर्ज मास्टेचे काही कोंकणी कवी गोष्टींतो भागवहिसे तसं थोडं आता थोडं कोंकणीतो बरे कोंकणी साहित्य इकडून एवढ्यानं काही लो ना आम्ही प्रयत्न केला तर साध्य असं तसं एक प्रयत्न प्रयत्न करता म्हणताना ते आमच्या हवी असं त्यात चेंज होणे त्याच्यावर भाषा एकचूट चेंज झाले केलं तर झालं आणि आम्ही जल्ल तिथल्या कोंकणीच आमच्या मातृभाषेच काहीतरी देवता एक आशा खंडित तुम्ही करशात बदल कसाला घ्यावी असं म्हणताना मी कसं म्हणताना मी एक काहीतरी एक करीत असायला मला माझं हवी असं म्हणताना आधी मी काही यक्षगान मंडळीत होते काही आमचे एन्नवळ्याचे उषा मॅडम अध्यक्ष असेल एक यक्षगान मंडळीत त्यानंतर एक दकल्या पाठ यक्षगान करीत होते. त्यापर्यंत अंडाರಂತ जगदंबा यक्षगान मंडळी त्यानंतर एक 2-3 वर्ष यक्षगान केला. मग ताळमद्दल करीत होती ती त्यानंतर ताळमद्दलंतू भागवहिसेत होते. मग थोड्या ह्या कुणीता भजन आमच्या एन्नोळ्या देवळाच एक भजना मंडळी होती त्यानंतर कुणीता भजने प्रॅक्टिस करून होते आम्ही बदल कडे जाऊन भजने करीत होतो. तसे चंडे पूजेचे पूजा चंडे ते आम्ही जाऊन बदल कडेच ते हे होतं तसे मग ते आता थोडं म्हणताना येऊन साहित्यासनी चढ म्हणताना माले येऊन मनुष्यानं काय करलं म्हणताना मनुष्य एक नेಮ್ಮದಿ गावलं तर तिला काय इंटरेस्ट असतात त्यास एंगेज होऊन असायला तसे एक मी काली नाही एक सोड तियरी एक काहीतरी मी माझ्या करीत होत असा तसं आता रिसेंट थोडे मी साहित्य सुद्धा चढ ह्या देन तसा इम्पॉर्टन्स देन तसा म्हणताना मला साहित्यांत गावलं इथल्या तृप्ती आता खाल्लं तो म्हणताना आमच्या हव्यास मस्त असत तरी पुरण तो हात घातला त्या पुरं अर्ध म्हणजे तरी एक आम्ही 3 मार्गावर जावले म्हणणे 1 मार्गात गेल तर त्या काहीतरी पुरण तो मास्तर नाही सा तरी माले मी काय केलं आता चेंडे यक्षगान ताळमद्दल भजने पुरण तो माले थोडे नॉलेज असतात त्या मास्तरने मी सांगत नाही दकल्या पार्ट करून असते असं तसे म्हणताना त्या ते टाइम आमचे देहाचे हे बघून थोडे आम्ही
काय करतस आता थोडे साहित्य सुत चढ तर मला ते थोडे थोडे गिसेन ಕೊಡಲ್ थोडे हे तसा अवकाश तसा आता तसे माझ्या वृत्तीच्या तुमच्या घरचे यजमान असत पोटशे असत तुम्हाच तुमच्या हव्यासाचं कसं आहे मस्त प्रोत्साह देतात हा नाहीतर किती म्हणतात तुमच्या घरच्या कामांत थोडं हेल्प करून तुम्हाला ते समय अवकाश देऊन जाय त्यांत कसं नाही घरचे माले त्यांताಗೆ ಸಪೋರ್ಟಿವ್ ಅನ್ಸ ಕಿತ್ತಲು ಅಂತಾನ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಬರೆಲೆ इंटरेस्ट नाही तर वाचतात मी बरेला वाचतात टाइम असताना होतं पण त्यांचं बिझी शेड्यूल पण ते सर्विंग त्यांना मेदुनीवाले मग घारा बेसन रात्री काम करले असताना शेगे करले असता तसे मला सपोर्ट देतात मग आता काहीतरी जाऊलेसा आता आम्ही हा बेरी गेला ते इंटरेस्ट त्यांना सपोर्टिव्ह होऊन आम्हाला बोले बोले होत एक ಬೆಂಬಲ देतात पोटशी होत शिच म्हणजे दक्ला झील बरेत उंटत मेडिकल करताला त्या ओकावाना ते ಹೇಗೆ बरेत उंटत त्यांचं इंटरेस्ट असता तरी ಇವತ್ತು ಸ್ಟಡಿचे टाइम मी स्टडी करले लागता ಇಲ್ಲೇ ತಾಮೇಸ್ ಕೈಲಿ करले त्याच करले लागता पोटसेने आता वाचलं नाही तर मग होय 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 मला तसं ಬೆಂಬಲ सपोर्टिव्ह पूर असं घरसून ते तुम्ही काम करूच्या शिक्षण संस्थेंत तुमच्या ಬಗ್ಗೆ कसा अभिप्राय असा तुम्हाला ते सपोर्टिव्ह होणं हे असा हा हा शिक्षण संस्थेत उंटना मी कसं उंटना ಕಾಲೇಜಿच्या ಕೈಲಿ ह्यास मी ತೊಂದರೆ करून माझे साहित्याचे गिळून नाहीसा ಕೆಲವು सांगतात हुच्चू हुच्चू होय होय साहित्य हुच्चून सांगतात ते खूड होय एक त्या पण त्याचे का मी जाणते मग आम्हाला बाहेर येवले भारी बंगस तसे मला सपोर्टिव्ह नसतं मग तसं होऊन मला तर कॉलेज मी इथल्या बरेल्यानी असं करेल्यानी मला कॉलेजचे एक मॅगझिनचे प्रधान संपादक होणं तुझं करल्या होण्यानं घेते की सांगतो तसं आता तुम्ही हे बऱ्यांचे हवी असंत बहुशा आता पुढे काही बरं आता एक कादंबरी बरे तसा म्हटल्यात पुढे काही एक साधन करल्यावे एक काहीतरी गुरी असा तुम्हाला पिल्ली मला अंतना मी बरेलगे मस्त अंतना तर मग कोणचं ते बदल प्रकार असा ಚುಟುಕು ಅಸ ಮುಕ್ತಕ ಅಸ ಮಗೆ ಕೆಲವು ಛಂದಸ್ಸುನಿ ಬರೆಲಿ ಪದ್ಯ ಅಸ ಕೆಲವು ಲವ್ ಪೋಯಮ್ಸ್ ಅಸ तेव मस्त मी म्हणताना फेसबुक ಅಂತ व्हॉट्सअप ಅಂತಾಗೆ ಬರೆಲಿ मस्त ती मला येऊ देते खैले असं नाही एक नवे प्रकार ಕೆಲವು बदल प्रकार आमची इंची नटलेली बदल प्रकार असं ती ಹೇಗೆ मी येऊ दुनसे त्यास एक व्यवस्थित होऊन करून ती वो एक मी एक पुस्तक करले व्यसा मग जाल तिथले ह्यांत बरा हंत चढ थोडे करले मी थोडे मस्त वाचनो आणि थोडे चकोट साहित्यसनी ಕೊಡುಗೆ देवलाय म्हणजे आशा असा आता मग देवाच्यावर ಖಂಡಿತ तुमच्या आशा बघीन पुरेचंदे आता तुमच्या औद्योगिक क्षेत्रात येऊया ಬಹುಶಃ तुम्ही आता सुमती पी असेल आता डॉक्टर सुमती जालसात त्याच्या ಬಗ್ಗೆ थोडे सांगा तुमचं आता पोस्ट ग्रॅज्युएशन अनेक मला विषयमध्ये आईला तुम्ही बोलताना चंदच सुचाय म्हणून तुम्ही इंग्लिशांत माझ्या म्हणत MA केलसात तरी हे कन्नडच्या ಚಂದಸುच्या ಬಗ್ಗೆ आगे तुम्हाला कसं आहे त्यांत बरेलवे म्हणून ते कसं आहे पण मी आधी एज्युकेशनच्या ಬಗ್ಗೆ सांगायचं झालं तर मी BEd होऊन तीर माले 2 वर्ष सर्व्हिस करताना काम गावले तर यो मी डिस्कंटिन्यू केलं नाही मी करेस्पॉन्डन्स होऊन MA केलं मैसूर युनिव्हर्सिटी त्यादा मैसूर युनिव्हर्सिटी म्हणते आता कर्नाटक स्टेट ओपन युनिव्हर्सिटी झालं MA करून होऊन तीर काय झालं MEd केलं MEd 2 वर्ष होते त्या करेस्पॉन्डन्सच केल्या त्यानंतर मला 3rd रँक आहे त्यादो तुमचे सब्जेक्ट इंग्लिश आहेत हा नाही MEd एज्युकेशन मास्टर ऑफ नाही MAD एज्युकेशन होय तुम्ही MA केलं MA केलं इंग्लिश केलं मग MEd त्यात रँक आला मग त्या डिप्लोमा इन इंग्लिश केला त्या कर्नाटक ओपन युनिव्हर्सिटीचं त्यांचं 2nd रँक आला तिथल्यानंतर मग मला आधीपासून एक डॉक्टर आशा होती पण त्यांना माझे हायस्कूलचे सायन्स मास्टर मुख्य प्राण म्हणून तिने सांगलं सायन्सचं कुठंच तुझ्या तू बोनेंद्र हायस्कूल अदा डॉक्टर शिकायला होईल तसं की डॉक्टर शिकायला कसायला करलं काय गोत नाही तर एक मला आशा होती डॉक्टर तसं मग मी PhD केलं तर डॉक्टर होता म्हणून एक वृत्तीपर डॉक्टर होय वृत्तीपर झालं नाही करले तसे मग PhD केलं तर हुंता म्हणून एक PhD करलं डॉक्टर म्हणून सांगायला होय ज्ञानाने का तसं नाही तसे तरी करले होय ज्ञान त्या तसे मी मस्त केप बायोडाटा जाऊन देऊन येतून त्या युनिव्हर्सिटी नाही मला काय झालंय युनिव्हर्सिटीज कसे अप्लाय करून म्हणून एक विचारलं गेलं मी काही मंगळूर हंपनकट्टे ಅಂತ एक कॉलेज युनिव्हर्सिटी कॉलेज त्यानंतर विचारताना त्यांनी सांगलं नी
तू सेंट आन्सस जा थई तुले करले हुंत थई हुंतना थई ಕೆಲವು ಕೆಪ आमचे ಗೈಡ್ ಡಿಫೆಂಡ್ಸ್ ಆನ್ आमचे ಗೈಡ್ तसे थईच कोट गैड सा शशिकला म्हणून थई जाऊन माले जयवंत नायकास भेटी होल्या म्हणून मी गेल्या हुंतन ते एसवीटींत लेक्चरर म्हणून ते मागे थई युनिव्हर्सिटी कॉलेज होते ते घावलेने बदलीस बदल जाणन गावन मला एक माहिती दिली तसे मग मी सेंट आन्सस गेला थई तई सांगलं नाही आमच्या पुढचं देवले सीट देवले नाहीसा कसे कसे देऊनचे म्हणून सांगेन सिस्टरन तसं मग बायोडाटा देऊन जा तसं मी वर्ष देऊन बायोडाटा देऊन एक दोन त्या मला 3 वर्ष लागायचे त्याचा तुम्ही उद्योग करून उद्योग करीतच आहे मग काय झालं युनिव्हर्सिटी सिलेक्शन झालं आम्हाला PhD सीट गावलं त्याला युनिव्हर्सिटी सिलेक्शन होतं ना माझं थई सिलेक्ट झालं मग युनिव्हर्सिटीचं सिलेक्शन केलं त्यांनी त्यादा मला PhD करले अवकाश गावलं सेंट कोणाच्या मार्गदर्शनात तुम्ही डॉक्टर शशिकला म्हणून त्यात रिटायर्ड झाला सेंट आन्सन्त पहिला विषय ಅಂತ तुमच्या PhD विषय ಅಂತ एज्युकेशन एज्युकेशन शिक्षणशास्त्रांत मी PhD केला ते PhD करताना काम करताना भगवंत कट्टे मस्त भगवंत आहे बी वर्क कोर्स वर्क होणार एक 6 महिन्याचा कोर्स होता मग आम्ही 3 वर्ष लागले तुम्हाला आम्हाला मला 8 वर्ष लागलं 8 वर्षांनी मग PhD कम्प्लीट केलं काम करीत केलं होय काम करीत केलं रेग्युलर जाऊन केलं नाही तरी त्या काम अंतर आम्हाला त्या टाईमवर मी पुरा रजेंत तसं गे म्हणजे एको रजे घेतल्यानंतर म्हणून असं लॉस ऑफ पे एको केला नाही PhDचा टाइम असेल तर माझे काही हक्काचं रजे असतात ते रजे घालून PhD एक कम्प्लीट केलं ते एक नेमदिसा मस्त एक होराट करून तुम्ही PhD डिग्री घेऊन आता एक डॉक्टर सुमती म्हणांचं एक नावाने जनप्रिय झालं बघे ह्याच्यामध्ये मी काय म्हणते मी KS बनते हो KS एक्झाम बनते त्याला काय बघ झालं होय प्रिलिमिनरी पास झालंय प्रिलिमिनरी पास होऊन मग थोडे प्रोसिजर थोडे लेट होता मग मेन एक्झामच दावले म्हणताना माझं काय झालं एज भर झालं मग त्यात एक कंप्लीट करताना झालं होय. आमच्या समाजात अनेक KS अधिकारी त्यात बोशा ते देवाचे हुंतन नाही होत नाही तरी मी प्रयत्न केलते त्याच्यानंतर एज बार झालं म्हणताना KES बनलाय म्हणताना चंपोस्को त्यांनी हायस्कूलात होते KES बनते त्या प्रिलिमिनरी झाले मेन एक्झाम झाले इंटरव्ह्यू झाले मेन एक्झाम अंत मी त्यांत कितले 500 चिल्ड्र पोस्ट होते माझे 300 ह्या लिस्टर होते ना तसं गाव दोनचे केनी इंटरव्ह्यू गेला इंटरव्ह्यू नंतर काही ते सांगायला होते ते इन्फ्लुएन्स असताना ते बघताना मला नको होऊन झालंय की त्याला म्हणताना त्याचं टाइम असं माले हायस्कूल असं PUCचं प्रमोशन गावलं ते त्याचं स्केल होतं स्केलच आम्हाला गावते मग आम्ही येवले ते तिथल्या आम्ही इन्फ्लुएन्स करणं केलं त्या स्केल त्याच मग कॉलेज लेक्चरर म्हणून एक असं काही सोडलं आता तुम्ही PhD एक पदवी घेतल्यास पुढे काहीतरी ठरल्या पोस्ट जावल्या म्हणून एक हे नाही हा त्या ज्युनियर कॉलेज आमच कळल्यासारख्या पदवी कॉलेज असं नाहीतर बदल काहीतरी जावल्या म्हणून एखादा मनात येईल नाही सा नाही मनात येईल सांगताना PhD करून काहीतरी एक प्रमोशन गावते तर त्याच एक व्हॅल्यू येते तरी मग एक दृष्टीने काय म्हणतात आम्ही PhD केलं तर काय काय नॉलेज असं आम्ही केदानो नॉलेज असं म्हणता थोडे हे करले तसं म्हणून ह्यांत आम्हाला आता PUC अंतीर त्या डिग्री पदवी सगळे जाऊनचा अवकाश नाही सर तसे प्रमोशन गे काय नाही सर हे जाऊले अवकाश नाही आम्ही किती हायस्कूल अंत तसं तर काहीतरी तेवढी उपन्यासक हुद्देस किती वर्ष झाली उपन्यासक हुद्दे माझं 20 वर्ष सर्व्हिस झालंय पण होय आता गाव तर मला काहीतरी प्रिन्सिपल पोस्ट प्रमोशन गावात होय ते एक अवकाश असा त्यांना ते PhDचं एज्युकेशन म्हणून सांगत ना होय होय PhD एज्युकेशन त्या लेवलच जाऊन ते फॅसिलिटी आमच्या इलाक्यात नाही होय PhD म्हणताना एक सपोर्टिव्ह एक आधार म्हणासारखं त्यानंतर आमचं ते आम्ही PhD केलं असतं आम्ही डिग्री कॉलेजेस जाऊन होईल तरी आमचं एज बार होता एक्झाम बांधून जाऊ लागतात तसे त्यांत अवकाश नाही आता तुम्ही PhD केलं तर आता अनेक विषय सांगला तर केसो मी प्रयत्न केला त्या म्हणून निजाहून तरी हे एक तुमचे मनोस्थैर्य निजात गोष्टी आणि एक कसाला सांगतात अक्षरदाह शिक्षणदाह अक्षरदाह म्हणतात त्या अक्षरदाह तुम्हाला
असल्या निमित्ताने बहुशः तुम्ही केस पुरा प्रयत्न करले हे केलतात सफल उंचाय सफल त्या आमच्या एक अदृष्टाचे आहे तरी व तुम्ही PhD आद आमच्या समाजांत मस्त त्यांनी बदल विषयांत डॉक्टरेट घेतला त्यांनी आज बहुशः आमच्या समाजांत PhD होल्डर असले तिथले बदल समाजांत नाही किती म्हणताना कॉलेजांत आता एक काय झालं म्हणताना त्यांनी करून शिक्षण संस्थेत काम करून शिक्षण संस्थेत आता PhD अगत्य हव्याच म्हणून एक थोड्या कॉलेजांत आता मणिपाल माहिंत गेल्यासारखे पदवी हा. आता घ्यावी लागते. साधारण PhD करल्या म्हणून त्या एक ह्यांत आणि आमच्यांत थोडे मेरिट चढ आमचे झील होंदे चढवा होंदे थोडे शिक्षणांत थोडे बुद्धिवंत चढ हं. तसं होऊन त्यांचं एक अग्यांसो एक अनेक वाचू लाव्या अनेक शिकलाव्या म्हणून एक कद्दान वाचता त्यामुळे त्यांनी त्याच एक लेवलच तुम्ही जाऊन मस्त एक काम केलं सत साहित्यान तो मस्त काम केलं सत आम्ही साहित्य थंय तुमच्या सन्मानाच्या अगे बघता साधारण ह्या एक तुमच्या साधनेचं काही एक साधारण सन्मान पुरस्कार गावचा सन्मान ಅಂತ ನಮ್ಮಲ್ಲಿ अधी हे मी माझे सर्व्हिस ಅಂತ हायस्कूल ಅಂತ आम्ही दोघंच असला मी आणि मग एकटं मॅथ्स नसतं तसं स्कूलांत काहीतरी प्रोग्राम असून कसलं पोर्सेस मस्त ते देखील इंटरेस्ट फस्त ಸೇರತ್ತನ बोले ಹೊರತು ಅಂತೆ तेदा मला मेच्ಚಿದ शिक्षक म्हणून एक प्रशस्ती दिला अद्दी ते आम्ही आता तर त्याचे ऍप्लिकेशन घालले आता म्हणताना त्या राज्योत्सव असं गावांच्या नाही आमचं एज्युकेशन डिपार्टमेंट गावांचं ओके. ते ऍप्लिकेशन घालले असता त्या वर्ष फर्स्ट गावलं ऍप्लिकेशन घातल्याच ना मला त्यात शिक्षक दिनाचरणेचं देऊच्या जनमेಚ್ಚಿದ ಶಿಕ್ಷಕ ಪ್ರಶಸ್ತಿ गावल्या मग एम.एड होऊन ಕೆಲವು ಕಡೆस आमच्या गावांत इस्कुलांत देवळांत तसं बदल कडेस ಪ್ರಶಸ್ತಿ ಅಂತಾನೆ ಬಹು ಆಮೇಲೆ ಸನ್ಮಾನ केलतेनी ನೆಕ್ಸ್ಟ್ ಪುಸ್ತಕ ಬಿಡುಗಡೆ ಅಂತಾನು ಕೆಲವು ಕಡೆಸ್ ಸನ್ಮಾನ केल्यानी मग रँक ಇಲ್ಲದಿದ್ದ M.Ed ಅಂತ रँक ಅಂತೆ ಡಿಪ್ಲೊಮಾ ಇನ್ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಅಂತ रँक ಅಂತೆ तसं रँक ಅಂತಾನು ಕೆಲವು ಕಡೆस सन्मान केलतेनी मग आमच्या कॉलेजिंत बदल संघ संस्थेनी तसे ಕೆಲವು ಕಡೆ ಸನ್ಮಾನ ದಲ್ಸ मग ಹಂತ ಸಾಹಿತ್ಯಂತೂ ಕೆಲವು ಪ್ರಶಸ್ತಿ ಗೌಲ್ಸ ತನ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ जिल्हा चुटुಕು साहित्य प्रशस्ती साहित्य प्रशस्ती उडन त्या वक्त दिल्यानी मग एक युगादी बळाग म्हणून कामचा साहित्याच ते त्यात युगादी ऐसिरी म्हणून एक प्रशस्ती दिल्यानी मग एक कथाबिंदू प्रकाशन पुस्तक बिಡುಗಡೆ केलं त्यांनी एक सौरभ रत्न म्हणून प्रशस्ती दिल्यानी तसे ಕೆಲವು प्रशस्ती ಕೆಲವು गौल्स तसेच आम्हाला आम्ही बदल प्रोग्राम सगळ्यात गेस्ट होऊन जाणार तसे ಕೆಲವು कडेच मला सन्मान पुरस्कार ಇಟ್ಲೆ ಸಾಧನೆ ಕೆಲ್ಲನ್ಸ್ सन्मान पुरस्कार हिंबालिसेनी हे असा तुम्ही एक आमच्या समाजाच्या महिलेहून आता सांगायला झालं तर मी एकदाच सांगलंते आमच्या समाज एक ತೀರಾ ಹಿಂದುಳಿದ समाज म्हणते आज शैक्षणिक एक सांगायला झालं तर शैक्षणिक होऊन आमच्या समाजांत एक ठरले क्रांती झालं म्हटलं तरी तप्प आहे ना किती म्हणताना आज आमच्या पिढीगेच एक मस्त शैक्षणिक होऊन पुढे गेलसा आता आमच्या पुढल्या पिढीगेतू एक पूर्व मास्टर डिग्री घेतल्यास म्हटलं तरी चूक होईना तसले एक परिसरांत तुम्ही उद्दान थोरून कितलं म्हणता तुम्ही अगदीच चांगल्याच आहात अविद्यावंत एक घरांत तुम्ही उद्दान थोर होणं त्यांच्याच प्रोत्साहाने आणि तुमच्या यजमानांच्या पोर्शनच्या प्रोत्साहाने आज मस्त साधने केलं जातं अनेक तुमच्या साधने मस्त पुढे जाऊन दे आता तुमच्या सन्माना तुमच्या कार्यचटुवटिके तुमच्या गावातल्या पुरस्कार त्याच्या ಬಗ್ಗೆ थोडे फोटोज घालता आम्ही त्याच्या विवर आमच्या वीक्षक बांधवांना सांगा हे फोटोच्या ಬಗ್ಗೆ कसाले म्हणून सांगा हे कर्नाटಕ राज्य बरहಗಾರರ ವೇದಿಕೆ म्हणून उडुपी झालंय हूविನ ಹಡಗಲಿ केंद्राचं त्यांत कविगोष्ठींत भागवहिसेन माले बहुमान गावलं प्रशस्ती पत्र हे ಪರಂಚಿ ಬೆಳತಂಗಡಿಂತ कविगोष्ठी झाल्या त्या कविगोष्ठींत भागवहिसेंते ते आम्हाला एक प्रशस्ती हे आम्ही शिकलं SVT कॉलेज अंत ताई एक यक्षगानाचे नृत्य केले आम्ही त्या नृत्याचे एक स्कूल अंत कॉलेज SVT होय वार्षिकोत्सव
हे मी अंडರಂತ जगदंबा ಯಕ್ಷಗಾನ ಮಂಡಳಿಂತ ಶ್ವೇತಕುಮಾರ ಚರಿತ್ರಂತ ಯಮ್ಮച്ച ಪಾಠ ಕಟ್ಲಾಳೆ हे वृद्ध ब्राह्मण हे हे एण्णेवळच्या यक्षगान कला मंडळींत असलं तेदा आंबेच्या ಒಟ್ಟು ब्राह्मण वृद्ध ब्राह्मण वेश हे परेंची हे आमंत्रण ಬಳಗಚ್ಚनी कविगोष्ठी ಏರ್ಪಡಿಸಂತೇನಿ त्यांत कवन वाचन करून हे आमचे कार्यक्रम निरूपणे मी हुंतನ ಕಾರ್ಕಳ साहित्य संघ ಅಂತ मग अखिल भारत साहित्य परिषद सदस्य होऊन तसे अखिल भारत साहित्य परिषद अंत वर्ष इडी हे करत श्रीमद रामायणाचे उपन्यास त्या उपन्यासांत मी MC प्रोग्राम MC करून त्यापर्यंतचे कोंकणी अकादमीचे कविगोष्ठींत भागवहिसल्याचं संदर्भाचं फोटो हे जागृती साहित्यासक्त महिला संघटने ಕಾರ್ಕಳ ह्याचो मी जोते कार्यदर्शी होऊन ह्या कार्यक्रमात आम्हाला PhD गावल्याचं सन्मान केलं आहे यापर्यंत क्रिएटिव्ह पुस्तक ಮನೆಂತ ಪುಸ್ತಕ ಬಿಡುಗಡೆ ದಲ್ಲತಿದ್ದ ಕ್ರಿಯೇಟಿವ್ ಪುಸ್ತಕ ಮನೆ कुणाचं पुस्तक बिडुगड निलुकದ नक्षत्र पुस्तक बिಡುಗಡೆ दಲ್ಲತಿದ್ದ सन्मान केला युवक मंडळ साणूರಂತೂ ह्यांत आम्हाला चुकोट हुंतನ 100% रिझल्ट आयल्यास सन्मान केलं कॉलेज हे आमच्या कॉलेज डेस MC करून प्रोग्राम MC करून त्याच साहित्य संघाचे MC करून बहुशः त्यापर्यंत संदर्शन क्रिएटिव्ह पुस्तक मनेंत संदर्शन केल्यानी अविनाश काम हे मी स्पंदन TV चॅनल अंत कवी समय म्हणून एक कार्यक्रम हाकेंतनी त्यांत इंटरव्ह्यू दिल्लस ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದ ಅಂತ ಉಡುಪಿ ಆಮಂತ್ರಣ ಬಳಗಚ್ಚನಿ ಏಕ ಕಾಂಪಿಟಿಷನ್ ಕೆಂತೇನಿ ಚಂದದ ಕೈ ಬರಹ ಅಂತ ಚುಟುಕು ಬರಲೆ त्यांत मला राज्य मट्टांत थर्ड प्राइज तुमच्या तर काही बरा हो थर्ड प्राइज समजा असा धन्यवाद बहुशः आमचे एक आशय म्हणताना आज तुम्ही कोंकणी केंद्रांत एक YouTube चॅनेल अंत तुमच्या परिचय आमच्या जणच केला तर आता पुढल्या दिवसाची तुमच्या बराहा कोंकणी भाषेसो थोड्या जाऊन दे म्हणण्याचे एक आमच्या आशय की त्या म्हणतात आमच्या मातृभाषांत आमचे थोडे कवी उण्यास साहित्य उण्यास बदल भाषांत साहित्य आमच्या भाषा समाजात मस्त असं तरी ते कोंकणींत तिथले करीत नाही त्यांत तुम्ही एक प्रयत्न करा पुढल्या दिवसांत त्यांत एक यशस्वी कोंकणी साहित्य म्हणून तुम्ही एक जनप्रिय फुलेबे म्हणून आमच्या आशा अदुसर तुमचे एक समग्र परिचय साहित्य बदुಕು असद तुमच्या वैवाहिक बदुಕು असद तुमच्या बाल्याच्या बदुಕು असद तुमच्या औद्योगिक बदुಕು असद त्याच्या पूराच्या बग्गेव आमचे एक वीक्षक बांधवांचं मस्त चोकोट करून परिचय करून दिल्यात बहुशः ह्या एक YouTube चॅनेल अंत बदल क्षेत्राचे साधने केले ಎಂತಸ आता पुढल्या दिवसात तुमच्या साधने अनेको एक मेरू साधने करींचे एक अवकाश तुमस गावन दे आणि तुमच्या कोंकणी पुस्तकावो बिडुगडे होऊचे एक संदर्भ येऊन दे म्हणून मी आशा करता तसंच आज एक ह्या स्टुडिओस येऊन तुमच्या संदर्शन करले आमस एक अवकाश करून दिल्याचं तुमस माझ्याहून परहून आणि आमच्या समग्र कोंकणी बांधवांच्या परहून ह्या एक YouTube चॅनेल लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या परहून विश्व कोंकणी केंद्राच्या परहून तुमस मनपूर्वक धन्यवाद सांगता आता तुमच्या ह्या साहित्य कृषी अनेको पुढे जाऊन दे अनेको उज्जोडस येऊन दे जे एक जनप्रिय साहित्य होऊन तुम्ही पुढल्या दिवसात एक बेळगलवे म्हणून एक आशय करीत तुमच्या ह्या परिचयस अनेकदा धन्यवाद सांगता तुम्ही सांगल्यासारखे कोंकणीत मी थोडे बरेला म्हणून असता आता इंग्लिश उपन्यासिकी दलतरो थोडे छंदस शिकान शिकतासा तसं छंदसून तो रचने करून कोंकणी तो थोडे रचने करलावे म्हणून आशा असा त्या आशा खंडित मी इडेरिसत म्हणून एक भरवसे असा तसेच हे छंदस्सु तुम्ही एदळ सांगलात तर छंदस्सु मी इंग्लिश प्राध्यापकी दलतरो छंदस्सु मी बरेल्ले सुरकर्तियर ಕೆಲವು ಲಯ
ತಾಳ ಹವೆದಲ್ ते छंदसू शिकायला तसं छंदसू शिकतसा. तसेच मी एक माझं एक संदेश आताच्या जनरेशन्स एक संदेश देवले मी इच्छा पावता. काय म्हणताना मनुष्य साध समाजंत काय करतसा म्हणताना आम्हाला ಅಳತೆ करूनचे एक अधिकार एक ಅಂತಸ್ತು एक ದುಡ್ಡು असल्या तर मानतर तसा होनो जनगे काय करतस परत दुड्डाच्या पाठी अधिकाराच्या पाठी तसे एक धावतस ते तसे दानताना काय करतं त्यांच्या बग्गेच ते आठवदांतस म्हणताना आमचं आरोग्य हुंदे आमच्या मानसिक ನೆಮ್ಮದಿ हुंदे त्याच्या ಬಗ್ಗೆ ಗಮನ ದಿಲಂತ ಈವನ್ ಕೌಟುಂಬಿಕ ಜೀವನವೂ ಅಸದ್ त्यास ಗಮನ ದಿಲಂತನ ಖಾಲಿ ದುಡ್ಡು ಅಥವಾ ಶ್ರೀಮಂತಿಕೆ अधिकाराच्या पाठी धावांच्या जोतेस आम्ही आमच्या मानसिक ನೆಮ್ಮದಿಯೋ हवे आम्हाला तसे मनुष्यच एक स्ट्रेस काय असता हा त्या उणे होलदल तर थोडे टाइम आम्ही आमच्या हॅबिटचवर हव्यासाच्यावर गमन द्यावला लागता तसं होऊन मी एवढं त्याचं हेचवणाने एक मनुष्यसो एक हव्यासा हवे लागता आताच्या पोडसेसो आता काय वात सांगतं ते एक वातंचं ಒತ್ತಡ एक उणे होलदल तर थोडे तरी आम्हाला रिलीफ हवे दल तर काहीतरी एक हव्यास हवे एक गार्डनिंग हा अथवा ड्रॉइंग हा अथवा काहीतरी बरेंचा हा कसे लगे हव्यास हवे ते दकले हव्यास आम्ही बेळेसन घेतला तर आमचा मानसिक ನೆಮ್ಮದಿ त्यांत आम्हाला गावता हे एक आमचे आत्ताचे पोडसेनी थोडे त्यास काहीले इष्टसाते एक हव्यासतेनी मैगुडीसेन घेतलं तर आमच्या जीवनाचं चोखोट होण्याचे एक संदेश मी देवले इच्छा पावता. तसेच माले ही ते एक येऊन बोललेकंत ಅವಕಾಶ दिलाय विश्व कोंकणी केंद्राच्या यूट्यूब चॅनलस तसेच आमच्या संदर्शन केल्या गीता वागळे तुम्हाला मी हृदयपूर्वक होऊन धन्यवाद सಲ್ಲಿಸಿत धन्यवाद. तुमचं हे काम पुढे होरा तुम्ही कितेला म्हणताना आम्हासारखे कितले येल्या मरेचे काय सारखे म्हणताना आम्ही माझा एक स्वभाव कसाला म्हणताना मी काही मी बरे तसा मी हे करत तसा होण्याचा एक प्रचार करीत जाऊनचा या नाहीसा तसेला सगळे येले मरे काय असेल सगळे तुम्ही गुरुतीसेन बडा कसं हर्थसत तुमचं हे काम चकोट काम तुमचं काम हो पुढेले मस्त मस्त होऊन दे तसेच मस्त माझ्यासारखे कितले जण असं आमच्या समाजांत ते असे त्याचे यदूर येऊन त्यांचं थोडे समाजाचं परिचय होऊन दे सांगत सहकारी सेल्ला अग्यस मी मनपूर्वक होऊन कृतज्ञते सಲ್ಲಿಸುತ್ತೆ. धन्यवाद. धन्यवाद.